नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, मी नितेश सोनोने. आज तुमच्यासाठी मोठी अपडेट आलेली आहे. जून महिन्यापासून ज्या महिलांचे पैसे आले नव्हते, आता पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांनी आता ई-केवायसी सुद्धा केलेली नाही, तरी सुद्धा 26 लाख महिलांचे जे पैसे थांबले होते त्या सर्वांच्या बँक खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झालाय. ज्यांचे पैसे थांबले होते त्यांचाही प्रवास आता पुन्हा सुरू झालाय. मात्र एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची, जर तुम्हाला पुढचे हप्ते हवे असतील तर ई-केवायसी पूर्ण करा. पुढील 2 महिने सर्वांना पैसे मिळतील, पण त्यानंतर ज्यांची ई-केवायसी पूर्ण आहे त्यांनाच लाभ मिळणार. म्हणून उशीर न लावता खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. माझा व्हिडिओ बघा आणि तुमची ई-केवायसी पूर्ण करा. म्हणजेच तुम्हाला मिळणारे 1500 रुपये पुढेही मिळत राहतील. हा व्हिडिओ प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा. शेअर करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या हक्काचा लाभ मिळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.